मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासामध्ये साताऱ्याच्या पवित्र भूमीचा उल्लेख आपल्याला वारंवार आढळतो, कारण इथेच अनेक शूरवीरांनी पराक्रम गाजवला होता. त्यापैकीच एक म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते. सातारा जिल्ह्यातील तळबीड या गावामध्ये हंबीरराव मोहिते यांची भव्य दिव्य अशी समाधी आहे. त्याच समाधीला भेट देण्यासाठी आपण या गावामध्ये आलो आहोत. चला तर मग पाहूयात झुंजार सेनानी आणि स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी. सातारा जिल्ह्यातील कराड शहराच्या अलीकडे 13 किलोमीटर अंतरावर वसंतगडाच्या पायथ्याशी असलेल्या तळबीड या गावामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची ही समाधी आहे. गावात प्रवेश करताच समाधीचे भव्य दिव्य असे प्रवेशद्वार आपल्या नजरेस पडते. तळबीडकर ग्रामस्थांनी आणि सरसेनापती हंबीररावांच्या वंशजांनी अतिशय उत्तम पद्धतीने या समाधीची देखभाल केली आहे. महाराष्ट्रामध्ये खूप कमी शूरवीरांच्या समाध्या सध्या सुस्थितीत पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे तळबीड या गावामध्ये असलेली सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांची ही समाधी. समाधीच्या समोरच शिवकाळातील एक तोफ पाहायला मिळते. सरसेनापती हंबीरराव मोहिते हे नाव आपल्याला शाळेच्या इतिहासामध्ये क्वचितच पाहायला मिळते. ज्या शाळेच्या इतिहासामध्ये स्वराज्य कसे निर्माण झाले याची कहाणी सांगितली जाते, त्या शालेय इतिहासामध्ये सरसेनापती हंबीररावांचं कर्तृत्व मात्र वर्णन केलेलं नाही. ही खेदाचीच गोष्ट म्हणावी लागेल. पण असो, शाळेच्या पुस्तकातील ती कसर आज भरून काढूयात. चला सरसेनापती हंबीरराव मोहिते नावाच्या झुंजार सेनानींबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यापूर्वीच मोहिते घराण्यातील संभाजी आणि धारोजी मोहिते यांनी शहाजीराजांच्या सैन्यात प्रवेश केला होता. त्यापैकीच संभाजी मोहिते यांचे पुत्र म्हणजेच हंबीरराव मोहिते. हंबीररावांचे मूळ नाव हंसाजी मोहिते होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पराक्रमावर खुश होऊन त्यांना हंबीरराव हा मानाचा किताब दिला. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची बहीण सोयराबाई यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांसोबत झाला होता. तर पुढील काळामध्ये हंबीररावांनी आपली कन्या महाराणी ताराबाई राणी साहेब यांचा विवाह शिवरायांचे धाकले पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्यासोबत लावून दिला होता. स्वराज्यावर आलेल्या कित्येक संकटांना हंबीरराव निदड्या छातीनं सामोरे गेले. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकापूर्वी बेहलोल खानाविरुद्ध लढाईमध्ये प्रतापराव गुजर धरातीर्थी पडले आणि स्वराज्याच्या सेनापतीची जागा रिकामी झाली. ज्या लढाईमध्ये प्रतापराव धरातीर्थी पडले त्याच बेहलोल खानाविरुद्ध हंबीरराव मोहिते यांनी स्वतः पुढाकार घेत जबरदस्त शौर्य गाजून शत्रू सैन्याचा पराभव केला होता. मोगल सरदार दिलेर खान आणि बहादूर खानाला देखील हंबीररावांनी अक्षरशः सळोकी पळो करून सोडले होते. त्यांचा पराक्रम पाहूनच छत्रपती शिवरायांनी त्यांना स्वराज्याच्या सरसेनापती पदाची धुरा सोपवली. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात देखील
सरसेनापती हंबीरराव यांची खूप मोठी भूमिका होती। सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची शेवटची लढाई म्हणजेच वाईजवळ मोगल सरदार सरजा खान याच्यासोबत झालेली लढाई। या लढाईमध्ये प्रचंड शौर्य गाजून शेवटी तोफेचा गोळा लागून स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते अखेर धारातीर्थी पडले। स्वराज्याच्या या झुंजार सेनापतींना अवघ्या महाराष्ट्राचा मानाचा मुजरा। मित्रांनो, माझ्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला एक आव्हान करत असतो। तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहत असाल, तुमच्या आजूबाजूला जर काही गडकिल्ले असतील, ऐतिहासिक समाधीस्थळे असतील, तर कृपा करून त्यांचं जतन करा, कारण येणाऱ्या भावी पिढीपर्यंत हा इतिहास आपल्याला पोहोचवायचा आहे। आणि हो, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की आम्हाला सांगा। भेटूयात पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसह। तोपर्यंत जय शिवराय।